या तुल्य प्रतिमेवरून आपल्याला लंबजन्य प्रक्षेप देखावे काढायचे। पाठीमागच्या भागामध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला, एक्स बाणाच्या दिशेने पाहिला असता समोरून देखावा, वाय बाणाच्या दिशेने बाजूचा देखावा, झेड बाणाच्या दिशेने पाहून वरचा देखावा काढायचा आहे। त्याकरिता आपण काय केलेले, इथे आयत तयार करून घेतले। आता हे आयत तयार करत असताना काय लक्षात घ्यायचं, समोरचा देखावा इथे येणार आहे, बरोबर आहे। बाजूचा देखावा समोरच्या देखाव्याच्या डाव्या बाजूला, म्हणून इथं बाजूचा देखावा येणार आहे। वरचा देखावा हा नेहमी समोरच्या देखाव्याच्या वरती असतो, म्हणून हा समोरचा देखावा, त्याच्यावरती हा वरचा देखावा आणि डाव्या बाजूला बाजूचा देखावा। प्रत्येक आकृतीमध्ये परिस्थिती बदलत असते। बाजूचा देखावा कधी डाव्या बाजूला येईल तर कधी उजव्या बाजूला येईल। यापूर्वीच्या आकृतीमध्ये आपण पाहिलेलं आहे की काय आकृतीला बाजूचा देखावा हा आपण उजव्या बाजूला काढलेला आहे। त्यामुळं असं त्या अगोदर आपल्याला ठरवावं लागतं की बाजूचा देखावा नेमका कोणत्या दिशेला आहे, डाव्या बाजूला आहे समोरच्या देखाव्याच्या का उजव्या बाजूला आहे, त्याच्यावरून आपल्याला पुढची दिशा ठरवता येते। आता ही बाजूचा समोरचा देखावा आहे, लांबी किती आहे 80 मिलीमीटर, म्हणून हे 80 मिलीमीटर अंतर घेतलं। उंची किती आहे, उंची ही सारखी असते, समोरच्या देखाव्याची जी उंची असते तीच बाजूच्या देखाव्याची उंची असते, म्हणजे बाजूच्या देखाव्याची उंची किती आहे 40, म्हणून इथं 40 मिलीमीटर अंतर हा आयत तयार केला। आता वरच्या देखाव्याच्या बाबतीत ही बाजू 80 आहे, 80 ह्याच दोन बाजू, कडेच्या दोन बाजू आपल्याला वरती वाढवायचे। नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे एक्स वाय रेषा काढत असताना समोरच्या देखाव्याला आणि वरच्या देखाव्याला स्पर्श करू द्यायची नाही। तिथं आपल्याला बऱ्यापैकी जागा तिथं रिकामी सोडावी लागते। आता का तर ते काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला मापं द्यावी लागतात, नावं द्यावी लागतात, त्यासाठी आपल्याला त्या जागेचा उपयोग होणार आहे। म्हणून एक्स वाय रेषेच्या दोन्ही बाजूला एक ठराविक असं अंतर सोडायचं आहे। त्याच्यानंतर ही 80 बाजू आली। आता वरच्या देखाव्याची उंची ही नेहमी बाजूच्या देखाव्याची पायाची बाजू, म्हणजे बाजूच्या देखाव्याची जी काही लांबी असेल ती वरच्या देखाव्याची उंची असते। हे 50 आहे, म्हणून इथं हे 50 घेतले। आता हेच 50 मिलीमीटर अंतर आपण काय केले, कंपासच्या सहाय्याने या बाजूला आणलेलं आहे। कंपासचा वापर करत असताना एक्स वाय रेषेवरती वरच्या देखाव्याच्या डाव्या बाजूला एक ठराविक अंतर सोडून एक बिंदू घ्या, त्या बिंदूवरती काटकोन करणारी रेषा काढा। त्या काटकोन करणाऱ्या रेषेवरती कंपासचं टोक ठेवा, पेन्सिलचं टोक। तत्पूर्वी या 50 ही वरच्या देखाव्याच्या या दोन्ही कडा, ही एक कडा आणि ही एक कडा, या दोन्ही कडा सरळ रेषेमध्ये एक्स वाय रेषेला समांतर त्या काटकोन करणाऱ्या रेषेपर्यंत वाढवा। ह्या वाढवायच्या आहेत। बरेचसे विद्यार्थी गडबडीत काय करतात नाही, इथं कंपासचं टोक ठेवतात, पेन्सिलचं टोक इथं ठेवतात, इथून डायरेक्ट प्रक्षेपक ओढतात। तसं न करता या रेषा सरळ काटकोन करणाऱ्या रेषेपर्यंत वाढवा आणि तिथून पुढं काटकोन करणारी जी रेषा आहे ती एक्स वाय रेषेवरती ज्या ठिकाणी काटकोन केलेलं आहे तिथं कंपासचं टोक ठेवा, पेन्सिलचं टोक या कडेवरती या रेषेवरती ठेवा, चाप ओढा। नंतर इथं कंपासचं टोक ठेवा, कंपासचं टोक आहे त्याच ठिकाणी ठेवायचे, पेन्सिलचं टोक या रेषेवरती ठेवा, इथून चाप ओढा। हे दोन्ही चाप ओढून झाल्यानंतर हे चाप कुठपर्यंत येणार आहेत, एक्स वाय रेषेपर्यंत येणार आहेत। एक्स वाय रेषेच्या खाली, एक्स वाय रेषेला काटकोनात परंतु एक्स वाय रेषेच्या खालच्या दिशेने, म्हणजे खालच्या बाजूला हा काटकोन असला पाहिजे। या काटकोनात रेषा खाली काय करायचे, वाढवायचे। आता हे काटकोनात रेषा खाली वाढवल्यानंतर समोरच्या देखाव्याची जी उंची आहे, उंचीच्या रेषा सरळ या बाजूला वाढवायच्या। का तर समोरच्या देखाव्याची जी उंची आहे तीच उंची बाजूच्या देखाव्याची सुद्धा उंची असते, म्हणजे दोन्हीची उंची कशी असते, सारखी असते। ठीक आहे। आता त्याच्यानंतर आता हे 80 घेतलं, 80च्या वरती इथं 10 मिलीमीटर लांबीची पट्टी आहे आणि या बाजूला इकडे किती 15 मिलीमीटर आहे, म्हणून आपण काय करू, अगोदर 10 मिलीमीटरची पट्टी काढून घेऊया। आता 10 मिलीमीटरची पट्टी काढत असताना किंवा मी सुरुवातीपासून सांगतोय, ज्या आपण रेषाकाम करतो तेव्हा सुरुवातीला रेषाकाम एकदम फिक्कट करा। ज्या वेळेस आवश्यकता भासेल आपल्याला त्यावेळेस आपण गरज वाटेल तेवढ्याच आकृती, ज्या आवश्यकतेनुसार तेवढाच भाग आपण गडद करायचा आहे, अनावश्यक भाग तो तसाच फिक्कट ठेवायचा आहे। फिक्कट रेषा पुसायच्या नाहीत। आपण काय केलं हे तिथं निदर्शनास
आलं पाहिजे त्यासाठी प्रोजेक्शन्स ज्याला म्हणतो आपण प्रोजेक्शन्स लाईन्स किंवा सुरुवातीला ज्या आपण फिकट रेषा काढतो त्या रेषा तिथं दिसल्या पाहिजेत. 10 मिलीमीटर लांबीची रेषा काढली. त्याच्यानंतर हा समोरचा भाग पहा, ही 10 आणि या बाजूला काय 15 मिलीमीटर. मग इथंच देखील काय करा 15 मिलीमीटर लांबीची रेषा ओढा. आता ही 15 मिलीमीटरची लांबी वरच्या देखाव्यात सुद्धा आहे पहा. मग आपण तीच रेषा वरच्या देखाव्यापर्यंत वाढवली तरी चालते. म्हणजे काम आपलं जसं सोपं करता येईल तेवढं पाहिजे. रेषा ओढताना एकदम फिकट ओढा. परत आपल्याला इतर रेषा ओढायची गरज भासणार नाही. याच रेषा पुढे कंटिन्यू येणार आहेत. आता हा भाग पहा, हे 20 आहे, 25 आहे, हे 20 आहे. हे 15 मिलीमीटर तर ऑलरेडी आपण इथं काढलेलं आहे. 35 मधून 15 गेलं म्हणजे इथं 20 राहिलं. मग त्याही आपण मार्किंग करून घेऊया. 20, 25, 20, 25. आता तोच भाग आपल्याला वरच्या देखाव्यातून सुद्धा दिसतोय पहा, हा भाग तिरका. त्यामुळं वरच्या देखाव्यात सुद्धा आपण ते मार्किंग केलं तरी चालेल. रेषा सुरुवातीला आपण फिकट ओढून घेऊ. परत आवश्यकतेनुसार ज्या आवश्यक रेषा आहेत तेवढ्याच आपण गडद करू. सध्या माप घेऊन त्या रेषा आपण काय करू फिकट करा. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आता ऍक्च्युअल आकृती पाहत असताना आपल्याला कशी दिसेल पहा. एक्स बाराच्या दिशेने पाहिलं तर ही 20 मिलीमीटरची अशी उभी पट्टी दिसणार आहे. जरी तिरकी जरी असली तर तिरकसपणा हा आपला बाजूच्या देखाव्यात दिसतोय. समोरून जर बघितलं तर तो सरळच दिसतो. त्यामुळं या दोन रेषा आपल्याला काय दिसणार आहेत, अशा तिरक्या दोन पट्ट्या दिसणार आहेत. परंतु तिरक्या दोन पट्ट्या हे करत असताना इथले माप राहिले, हे जे माप आहे हे 30 मिलीमीटर आहे. त्याचबरोबर इथं मध्ये अंतर दिसते पहा. हे किती अंतर आहे, 49 आहे. बरोबर आहे. आडवं जर पाहिलं त्यातून हे 30 गेलं आणि हे 10 गेलं, 40 गेलं. म्हणजे हे किती मिलीमीटर अंतर आहे, 10 मिलीमीटर अंतर आहे. बरोबर आहे. म्हणजे इथून 10 मिलीमीटर वरती रेषा येईल. ही पूर्ण पट्टी दिसणार आहे कडेपर्यंत. ह्या दोन तिरक्या जरी वस्तुस्थितीत असते परंतु समोरून जर बघितलं तर या सरळ दिसणार आहे. हा इथला मधला भाग रेखामा दिसणार आहे. बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं हा समोरचा देखावा. त्यानंतर ज्यावेळेस आपण वरून पाहता वरचा देखावा त्यावेळेस ही 15 मिलीमीटर लांबीची पट्टी आहे. इथं ही 10 मिलीमीटरची पट्टी आहे. ही 10 मिलीमीटरची पट्टी आपण काढून घेऊया.
त्याच्यानंतर हा भाग आपल्याला वरून जरी तिरका जरी असला तर हा मोकळा दिसतोय पहा. मोकळा म्हणजे इथून हे 10 मिलीमीटर अंतरावरती तो भाग येणार आहे. म्हणजे इथून हे 10 मिलीमीटर हा अशा पद्धतीनं इथे येईल. त्यानंतर परत ही जी खाच आहे या खाचेचे सुद्धा प्रोजेक्शन आपल्याला काय करावं लागतील, या काटकोन रेषेपर्यंत वाढवावं लागतील. असे आता जशा या कडेच्या 2 बाजू आपण काय केलेल्या आहेत XY रेषेपर्यंत आणलेले आहेत, तशाच या ज्या 2 रेषा आता वाढीव आलेल्या आहेत, आत्ता आपण त्या काढलेल्या आहेत, त्याही 2 रेषा काय करू आपण XY रेषेपर्यंत घेऊया. त्याच्यानंतर आता बाजूचा देखावा काय, हे 50 मिलीमीटर, हे 50 मिलीमीटर, हे 40 मिलीमीटर, हे पूर्ण दिसतंय. बरोबर आहे. आता इथून 10 मिलीमीटर अंतर आहे. बरोबर आहे. म्हणजे हे जी रेषा आलेली आहे आपण आत्ताची कंपासच्या साईन आणलेली ती रेषा इथे 10 मिलीमीटर. बरोबर आहे. हे 10 मिलीमीटर आणि हा 10 मिलीमीटर पासून इथे एक आपल्याला 10 मिलीमीटर वरती हेच प्रोजेक्शन आपले इकडे येतील. हा इथं बिंदू आहे 10 मिलीमीटर वरती, म्हणजे इथून वरती 10 मिलीमीटर वरती ही तिरकी रेषा काय केलेली आहे, टेकलेली आहे. बरोबर आहे. म्हणजे समोरून ज्यावेळेस पाहतो, बाजूने ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस हा पूर्ण भाग हा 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 असा तिरका भाग दिसतो. आता या रेषेला समांतर ही रेषा आहे, या रेषेला समांतर ही रेषा आहे, या रेषेला समांतर ही रेषा आहे. नंतर आपल्याला हा भाग दिसतो. बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याला इथं असं अशा पद्धतीने हायलाइट करता येईल. आणि हा भाग हा या बाजूने बघितलं तर आपल्याला हा भाग आपल्याला दिसणार आहे. म्हणजेच ही सुद्धा रेषा आपली कशी येणार आहे, गड येणार आहे. आणि हा जो आता तिरका भाग आहे तो भाग कसा येणार आहे पहा. आता ही जी रेषा आहे दुसरी जी आपण पंपाच्या सहाय्यानं खाली आणलेली आहे ही रेषा बाजूच्या देखापर्यंत वाढवा. बरोबर आहे. तीच रेषा इथे येणार आहे पहा. म्हणजे प्रोजेक्शन दाखवताना हे अतिशय फिक्कट दाखवायचे. परत वारंवार मी सांगतोय अतिशय फिक्कट रेषा काढायचे आणि हा रिकामा भाग आहे तो दिसत नाही आपल्याला, म्हणून तो इथं या बाजूला एवढ्याच भागामध्ये आपल्याला तुटक रेषेने दाखवा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा समोरचा देखावा, हा वरचा देखावा आणि हा बाजूचा देखावा जो भाग आवश्यक आहे तेवढाच या ठिकाणी मी गडद केलेला आहे.
आता याला माप देऊया. ऐंशी, समोरच्या आणि बाजूच्या देखाव्याची उंची जर पाहिली तर 40 मिलीमीटर आहे. बाजूच्या देखाव्याची पायाची बाजू 50 आहे. हे अंतर 10 मिलीमीटर. हे माप इथं दाखवूया आपण, आणि इथं दाखवणं सोयीचं होईल. हे 20, 25 आणि हे दोन्ही मिळून 35 आहे. बरोबर आहे. हे एवढंच अंतर 15 मिलीमीटर. आणखी कुठलं माप दाखवायचं राहिले का? हे अंतर 30 मिलीमीटर. तर अशा पद्धतीनं आपल्याला जे देखावे तयार करता येतील. देखावे झाल्यानंतर त्याला आपल्या नाव द्यायचे नेहमीच्या पद्धतीनं. सर्व अक्षर पहिल्या लिपीमध्ये पट्टीचा वापर करून 5 ते 7 मिलीमीटर उंचीमध्ये हे अक्षर असली पाहिजे. मेरा टॉपिक. तर अशा पद्धतीनं ही तुल्य प्रतिमा, तुल्य प्रतिमेवरून हे त्याचे लंबजन्य प्रक्षेप देखावे. समोरून जर पाहिलं तर आपल्याला काय काय दिसेल परत एकदा सांगतो. हा एवढा भाग दिसेल, हा पूर्ण, हा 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 भाग दिसणार आहे. वरून ज्यावेळेस पाहतो आपण त्यावेळेस हा भाग दिसतो. त्याचबरोबर हा पण भाग दिसणार आहे तिरका असल्यामुळं. आणि बाजूने ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस मग हायलाईट केअर करून दाखवल्याप्रमाणे आता तो पुसतो मी भाग, हा भाग आणि त्याच्यावरती हा भाग, म्हणजे हा आणि हा असे 2 भाग आपल्याला तिथं दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला तुल्य प्रतिमा आणि त्या तुल्य प्रतिमेचे देखावे काढता येतील.